नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे। आज मदर्स डे आहे आणि मदर्स डेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा। तर मदर्स डे निमित्त आज माझी आई चॅनलमध्ये आली आहे, तर आज ती कोणती रेसिपी दाखवणार आहे ते आपण पाहूया। नमस्कार, मी आज तुमच्यासाठी पारंपरिक पदार्थ माझ्या आईच्या हातचा आई बनवायची तो पदार्थ सांज्याची पोळी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे। तर आपण बघूया हा पदार्थ कसा बनवायचा आणि कशी करायची सांज्याची पोळी ते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर रव्याच्या पोळीसाठी लागणारी कणिक आपण आता कशी करायची ते पाहूया। तर कणकेसाठी आता तू काय काय वापरते सांग। मी आता त्याच्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ, मैदा किती वाटी घेतलायस? 1 वाटी, चाळून घेऊया चांगलं। नेहमी आपण पीठ मळा टाकतो तसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया। आता चांगलं मिक्स करून घेते ती हे पिठामध्ये आणि मळून घ्यायचं। गव्हाचं पीठ नुसतं वापरलं तर चालतं का? चालतं, पण मैद्यामुळे जरा कुरकुरीत होते अशी। अच्छा, मग साधारण तेवढंच माप ठेवायचं, 2 वाटी गव्हाचं आणि 1 वाटी मैद्याचं पीठ। हा, तुम्ही नुसत्या मैद्याची पण करू शकता। गव्हामुळे ते अशी नरम होते, जरा मऊ। हे आपण मळून घेऊया। आता थोडं थोडं पाणी घालून ती मळून घेते पीठ। असं आता तिने मळून घेतलंय पीठ चांगलं। तर हे असंच कडक असं मळायचं घट्ट, आणि थोडंसं पाणी टाकून भिजायला ठेवायचं पीठ। पाणी किती घालतेस तू ह्याच्यामध्ये? थोडंसं पाणी, म्हणजे त्या पाण्यामुळे ते चांगलं। अर्धा कप पाणी घातलंय तिने इथे खाली भांड्यात। 15-20 मिनिटे भिजायला ठेवायचं असंच पाण्यात। हे भिजवलं तर भिजवायचीच प्रोसेस असते की नाही भिजवलं तरी चालू शकतो? भिजवलं की चांगलं नरम मऊ होतं पीठ हे। तोपर्यंत आपण रवा शिजवून घेऊया। तर आपण पोळीसाठी आता सारण बनवून घेणार आहे, रवा बनवून घेणार आहे। तर त्यासाठी लागणारे कृती बघूया। 2 चमचे तूप टाकूया, आणि हा 2 वाटी रवा। हा बारीक रवा घेतलायस की जाड आहे? बारीक रवा घेतला। जाड रवा घेतला तर चालू शकतो का? चालतो जाड रवा, पण चांगला शिजवून घ्यायचा फक्त। खरपूस भाजून घ्यायचा चांगला। आता थोडंसं लालसर होईपर्यंत ती भाजून घेते। हा रवा आपण चांगला खरपूस सोनेरी होईपर्यंत भाजून घेते ती। मीडियम आचेवरतीच करायचं आहे? नाही, जसा भाजेल तसा आपण गॅस कमी जास्त करून भाजून घ्यायचा। साधारण 2 वाटीमध्ये किती पोळी होतील? 2 वाटीमध्ये कमीत कमी 10-12 तरी पोळ्या होतील। हा रवा चांगला तांबूस रंगावर भाजलेला आहे। तर आता त्याच्यात आपण थंड पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे असा तो चिकट होतो। गरम पाणी ओतलं तर असा चिकटपणा येत नाही त्याला, त्याच्यासाठी डायरेक्ट असं थंड पाणी ओतायचं। तर 2 वाटीला आपण आता अंदाजे 2-2.5 वाटी पाणी ओतून घेऊया रवा शिजायला। म्हणजे आपल्याला मोकळा शिरा पोळीसाठी नाही लागत, आपल्याला थोडासा ओलसरच ठेवायचा आहे रवा। तर त्यासाठी आपण आईने एक टीप दिली आहे
थंड पाणी वापरायचे. थंड पाण्याने काय होतो की तो चिकट राहतो, फडफडीत आपण मोकळा शिरा बोलतो ना तो होत नाही. ह्याच्यात आपण गूळ टाकून घेऊया अंदाजे. 2 वाटी रव्याला किती लागेल असा तुमच्या अंदाजाने, कितपत गोड पाहिजे असा तुम्ही गूळ किंवा साखर टाकू शकता, पण गुळाने चांगली चवदार होतात. कमी जास्त आपल्याला जर पाणी वाटलं तर तुम्ही वरून टाकू शकता रवा शिजायला. आणि ह्याच्यात आता सुंठ पावडर आणि वेलची जायफळची पावडर टाकून घेऊया आणि शिजून देऊया रवा. गूळ आपल्या ह्याच्यात पूर्ण जसा रवा शिजेल तसा तो वितळून जाणार त्याच्यात आणि छान मौसूद रवा शिजणार. आता आपण हा शिजायला ठेवून देऊया. आपला हा रवा शिजलेला आहे. आता हा आपण गार करून एकजीव करून घ्यायचा परातीत, एकदम हाताने मळून घ्यायचा. कणिक आपण भिजायला ठेवलेली ती पाहून घेऊया. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि कणिक आपली भिजलेली आहे चांगली. तर आता ती मळून घेऊया. चांगली पोळीला आपण कशी एकदम पातळ करतो अशी, तशी तेल लावून पाणी घालून त्याच्यात मळून घ्यायची. तर तिने पूर्ण कणिक मळून घेतलेली आहे. तर आता काय करणार आहे, 1 चमचा तेल टाकून परत एकदा छान मळून घेते. पीठ आपलं तयार आहे. आता हे बघा कसं एकदम छान मऊ झालेलं आहे. कणिक आपली तयार झाली आहे पोळ्यांची. आता ही बाजूला ठेवून आपण रवा मळून घेऊया. शिजलेला रवा आता मी मळून घेणार आहे चांगला एकजीव करून, म्हणजे आपल्या कणकीमध्ये तो मस्त पुरणासारखा गोळा तयार करायला येणार आपल्याला. आपला मस्त एकजीव आता रव्याचं सारण तयार झालेलं आहे. आपण ही कणिक घेऊन त्याचा गोळा करून घेऊया. तिने पारी करून घेतलेली आहे एका गोळ्याची. आता काय करणार आहे, जो आपण रव्याचं सारण करून घेतलेलं होतं त्याचा गोळा आता ती त्याच्यामध्ये ठेवेल. आणि पूर्ण ते सारण त्याच्यामध्ये दाबून भरून तो पूर्ण मिटवून घेईल. अशा प्रकारे तिने आता उंडा करून घेतलेला आहे. तो आता लाटून दाखवलं तुम्हाला कसा. हलक्या हाताने आता रव्याची पोळी आपली लाटून घेते. ही आपली पोळी आता पूर्ण लाटून तयार आहे. तवा आता गरम करायला ठेवलाय आणि त्यावर तिने 1 चमचा तूप टाकलेला आहे. तर आता काय करायचं आहे, आपली जी लाटलेली पोळी आहे ती आपण आता त्याच्यावरती भाजून घेऊया.
बाजू आपली छान खरपूस भाजून झाली आहे, तर आपण आता दुसरी बाजू पण त्याचप्रमाणे भाजून घेऊया. अशा प्रकारे आपली पोळी तयार झाली आहे आणि ती आपण आता सर्व करायसाठी काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अक्षय तृतीया जवळ आली आहे, तर अक्षय तृतीया विशेष तुम्ही गोडाचं नैवेद्य म्हणून ही सांजेची पोळी दाखवू शकता. तर आपली रेसिपी कशी वाटली तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.